Okay, so yesterday we have finished out section 34 of the Indian Penal Code. That was about common intention, and we have discussed under section 34 whenever any particular act is done in furtherance of the common intention, okay, then it will be presumed, it will be construed that even though act is implemented by one or few, but say all will be held liable for that particular act as if they themselves have committed the act. Okay, so we have discussed that for proving the common intention, we should prove that there was at least two persons, two or more, they have the pre-arranged plan of committing that particular crime. There must be the meeting of mind of that people. If there is point proved, then the crime may be said to be committed under the common intention. Okay, we have discussed that. For common intention is not substantive offense. Okay, common intention of committing certain crime is there. Then only section 34 will be applicable. And as I have given you an example that suppose a 4% committed the murder, then FIR will be framed in the sense section 300 murderची definition, section 302 murderची punishment, आणि read with 34 का, कारण तिथे कॉमन इंटेन्शन होतं त्या चौघांचं. Now yesterday finished out common intention, okay, and today we are going to see the concept of the common object, because many times the paper question is difference between common intention and common object. Two things you first of all keep in mind before starting the common object question. कॉमन ऑब्जेक्टचा सेपरेट इंडिव्हिज्युअल असा कुठला सेक्शन आयपीसी मध्ये नाहीये. अनलॉफुल असेंब्ली मध्येच कशाचा रेफरन्स आहे सांगा तर कॉमन ऑब्जेक्टचा रेफरन्स आहे. फर्स्ट थिंग. सेकंड थिंग, कॉमन ऑब्जेक्ट कशाला अप्लाय केलेले सांगा तर अनलॉफुल असेंब्लीला. आणि अनलॉफुल असेंब्ली कधी होते सांगा तर जी काय बाकीची डेफिनेशन आपण स्टडी करू ती करूच आधी. पण 5 और मोर पर्सन्स पाहिजे, कमीत कमी 5 लोक असले तरच अनलॉफुल असेंब्ली काय होते सांगा तर क्रिएट होते तिथं. आणि नेक्स्ट थिंग इम्पॉर्टंट काय सांगा तर अनलॉफुल असेंब्ली म्हणजे कॉमन ऑब्जेक्ट मध्ये असं प्री अरेंज्ड प्लॅन असण्याचं वगैरे काही गरज नसते. ओके, त्यामुळे तिथे ते जे आहे मीटिंग ऑफ माइंड अँड प्री अरेंज प्लॅन, कॉमन ऑब्जेक्ट असलं सगळ्यांचं बस आहे तिथं. त्यांचं कॉमन इंटेन्शन म्हणजे त्यांचं माइंड मीट असायला पाहिजे असं काही गरजेचं नाहीये. सो कॉमन ऑब्जेक्ट इज अ डिफरंट थिंग आणि कॉमन इंटेन्शन काय सांगत तर एक डिफरंट थिंग आहे. आता ना तुम्हाला एक सोपं एक्झाम्पल सांगते काय, म्हणजे तुम्हाला ते कॉमन इंटेन्शन शब्द आणि कॉमन ऑब्जेक्ट शब्दामधला डिफरन्स काय होईल तर क्लिअर होईल. अँड देन विल स्टार्ट विथ शेअरिंग द स्क्रीन. ओके, ना बघा एक सिंपल साधं एक्झाम्पल बघा की एक प्रोसेशन निघलेलं काय म्हणजे मोर्चा. आणि तो मोर्चा झाला सुरुवातीला निघला की नाही तर त्यावेळेला तो मोर्चा प्रॉपर लॉफुल परमिशन वगैरे काढून गव्हर्नमेंटची तो मोर्चा निघलेला होता. आता काय झालं माहितीये, एकाच रोडनं जाऊ नका असं गव्हर्नमेंटने काय केलेलं, त्यांना सांगितलेलं की त्यांना मॅप ठरवून दिलेलं की या पद्धतीनं तुम्ही जावं म्हणून. आणि त्या ठरवून दिलेल्या मॅपवरनं ते चाललेले, पण अचानक त्यांनी रस्ता काय केला तर बदलला आणि अशा रोडवरती गेले की जो गव्हर्नमेंटने त्यांना मना केलेला, प्रोहिबिट केलेलं होतं. म्हणजे आता गव्हर्नमेंटने जे प्रोहिबिटेड ऍक्ट आहेत ते तिथं करतात. किंवा एक लॉफुल पीसफुल मोर्चा निघलेला होता ज्याच्यामध्ये कुठला पण गोंधळ किंवा मारामारी, हिंसा, व्हायलन्स नव्हते. आणि अचानकच त्या मोर्चामध्ये हिंसा काय झाली सांगा तर सुरू झाली, प्रोसेशन मध्ये हिंसा सुरू झाली तिथं. मग आता तुम्ही त्या प्रोसेशन मधनं बाजूला निघला तर मग तुम्ही कुठला पण अनलॉफुल असेंब्लीचा भाग नाहीये. पण आता ती हिंसा चालू झाली आहे त्या मोर्चात, तरी सुद्धा त्या मोर्चामध्ये तुम्ही कंटिन्यू राहिला तर तुम्ही अनलॉफुल असेंब्लीचा भाग आहे. मग तिथे काय असं ठरवून केलंय, प्लॅन करून केलंय किंवा मीटिंग ऑफ माइंड आहे असे काही पॉइंट्स तिथे नाही आहेत. ओके, पण त्यांचं जे ऑब्जेक्ट होतं ना, ते ऑब्जेक्ट फक्त काय होतं सांगा तर कॉमन होतं. त्यामुळे मीटिंग ऑफ माइंड नसताना सुद्धा अनलॉफुल असेंब्लीला ते लायबल, कारण त्यांचं कॉमन ऑब्जेक्ट आहे, कॉमन इंटेन्शन नाहीये. त्यामुळे 3 मुद्दे लक्षात ठेवा की कॉमन इंटेन्शन सेक्शन 34 खाली आणि वेगळा सेपरेट सेक्शन. कॉमन ऑब्जेक्ट साठी वेगळा कुठला सेपरेट सेक्शन नाही, तर अनलॉफुल असेंब्ली मध्ये कॉमन ऑब्जेक्ट बद्दल बोललेलं आहे तिथं. नंतर कॉमन ऑब्जेक्टला 5 और मोर पर्सन्स मिनिमम रिक्वायर्ड आहे. कॉमन इंटेन्शन मध्ये 2 किंवा 2 पेक्षा जास्त असले तरी इनफ आहेत. आणि कॉमन ऑब्जेक्ट जे आहे त्याच्यामध्ये मीटिंग ऑफ माइंड ऍक्टच रिक्वायर्ड नाही आहे.
पण कॉमन इंटेन्शन मध्ये प्री अरेंज मीटिंग ऑफ माइंड हे सगळं व्हेरी इम्पॉर्टंट आहे तिथं. ओके, सो लेट स्टार्ट विथ द क्वेश्चन ऑफ अनलॉफुल असेंब्ली दॅट इज कॉमन ऑब्जेक्ट. That is our today's fresh question. Okay, so we'll finish out unlawful assembly Sudha, and we'll try to finish out the question of the common object and the difference between common object and common intention. हा पार्ट पण काय करूया तर आपण कव्हर अप करूया तिथं. ओके, हा लेट्स सी बघा. Unlawful assembly, common object. हा let's see. Introduction. Section 141 of the Indian Penal Code introduces the offense of unlawful assembly, which says that an assembly of the 5 or more persons, कमीत कमी किती लोकांची assembly आहे सांगा तर 5 or more persons ची assembly आहे. if their object is a common आहे, त्यांचं ऑब्जेक्ट काय सांगा तर कॉमन आहे तिथं. आणि या 141 सेक्शन मध्ये त्यांनी जे ऑफेन्सेस दिलेले आहेत तेवढ्या ऑफेन्सेस पैकीच कुठलं तरी ऑफेन्स साठी ते एकत्र आले. म्हणजे हा पण तुम्हाला पॉइंट ऑफ डिफरन्स मिळतो बघा लगेच, की कॉमन इंटेन्शन आयपीसीच्या कुठल्याही सेक्शन साठी असू शकते. कॉमन इंटेन्शन ऑफ मर्डर, डकेती, रॉबरी, किडनॅपिंग, कुठलाही गुन्हा कॉमन इंटेन्शन खाली येऊ शकतोय. पण अनलॉफुल असेंब्ली नाही. जे ह्या सेक्शन 141 मध्ये दिलेले 7 ऍक्ट्स आहेत तेवढ्यासाठी असेल तरच अनलॉफुल असेंब्ली आणि तरच कॉमन ऑब्जेक्ट आहे तिथं. ओके बघा, बॅक अगेन आय एक्सप्लेन. Section 141 of the IPC introduces the offense of unlawful assembly, which says that an assembly of the 5 persons of their object काय सांगा तर common आहे does any act, कुठले 7 acts mentioned in the section, the assembly काय होईल सांगा तर unlawful assembly होईल तिथं. Okay, so concept of unlawful assembly, definition, provision, members of unlawful assembly, liability of unlawful assembly, all can be discussed as under. Here proper Roman 2 करायचा आणि नुसतं अनलॉफुल असेंब्ली म्हणायचं नाही. अगेन as we add some points for the class students only, provisions relating to the unlawful assembly under Indian Penal Code असं प्रॉपर हेडिंग द्यायचं, नुसतं अनलॉफुल असेंब्ली म्हणायचं नाही. Roman 2 provisions relating to the unlawful assembly under Indian Penal Code, and then in that you are going to make a capital A, meaning and definition of the unlawful assembly, into bracket immediately काय टाकायचं सांगा तर section 141. Let's see बघा. According to section 141 now, an unlawful assembly is an assembly of the 5 or more person. So you got the first point for making assembly, unlawful assembly. First of all, what is required is that 5 or more persons are required. Okay. Then, as I already told you, that their object must be common. If there is a common object, आणि ते common object काय सांगा तर जे सेक्शन मध्ये दिलेले 7 गोष्टी आहेत तेवढाच फक्त, बाकी काय नाही. नंबर 1, to show the criminal force. पहिला ऑब्जेक्ट काय सांगा त्यांचा क्रिमिनल फोर्स शो करणं. कुणाला क्रिमिनल फोर्स शो करायचं बघा, सेंट्रल गव्हर्नमेंटला किंवा स्टेट गव्हर्नमेंटला किंवा पार्लमेंटला किंवा लेजिस्लेचर ऑफ द स्टेटला. टू शो द क्रिमिनल फोर्स, कुणाला क्रिमिनल फोर्स शो करायचं सांगा तर सेंट्रल गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंट, पार्लमेंट, स्टेट लेजिस्लेचर पैकी कुणाला काय यूज केले सांगा तर क्रिमिनल फोर्स यूज केलेला आहे. किंवा पब्लिक सर्वंट जो आपल्या पब्लिक ड्युटीज परफॉर्म करत होता त्याच्यावर क्रिमिनल फोर्स एक्सरसाइज केलेला. एनी पब्लिक सर्वंट in the exercise of the lawful power of such a public servant. Then बघा, number 2, पहिला मुद्दा लक्षात आला. अनलॉफुल असेंब्ली काय ऍक्ट करायला लागले सांगा तर क्रिमिनल फोर्स वापरते. कुणावरती क्रिमिनल फोर्स वापरते? सेंट्रल गव्हर्नमेंटच्या मेंबर्सवर, स्टेट गव्हर्नमेंटच्या, पार्लमेंटच्या, लेजिस्लेचर ऑफ द स्टेटच्या किंवा पब्लिक सर्वंट जो आपल्या पब्लिक ड्युटीज लॉफुल पॉवर एक्सरसाइज करत होता तिथं. नंबर 2, ती अनलॉफुल असेंब्ली काय काम करते बघा, कोणी लीगल ऑथॉरिटी आपला लॉ प्रोसेस किंवा लीगल प्रोसेस एक्झिक्यूट करत होती त्याला विरोध करणं, अडथळा निर्माण करणं. टू रेसिस्ट द एक्झिक्युशन ऑफ द लॉ और लीगल प्रोसेस. अनलॉफुल असेंब्ली सेकंड काम काय करायला लागले बघा तर ती अनलॉफुल होईल लीगल किंवा लॉ प्रोसेसला एक्झिक्यूट करण्यामध्ये अडथळा निर्माण करते, विरोध करते, रेसिस्ट करते. ओके, नाउ थर्ड बघा, टू कमिट एनी मिस्चिफ और क्रिमिनल ट्रेसपास और अदर ऑफेन्स. असेंब्ली काय करायला लागले सांगा तर मिस्चिफ, मुद्दाम काहीतरी खोडी, कुठे कुणाचं घराला आग लाव, तोड, शेताला आग लावून दे, किंवा गुन्हा करण्याच्या हेतून बिना परवानगी एखाद्याच्या घरात घुसते, क्रिमिनल ट्रेसपास. किंवा अनलॉफुल असेंब्ली कशासाठी सांगा तर रिलेटेड गुन्हा करण्यासाठी आहे, तर ती अनलॉफुल असेंब्ली होईल. देन नेक्स्ट वन बघा पुढे काय आलेलं आहे तिथं,
by means of show of the criminal force to deprive any person of the enjoyment of criminal force वापरून एखाद्या व्यक्तीला त्याच्या एन्जॉयमेंट पासून दूर करते. काय एन्जॉयमेंट पासून डिप्राइव्ह करते बघा, तर त्याचा राईट ऑफ वे, त्या रस्त्यावरून त्याचा येण्या जाण्याच्या अधिकारामध्ये एन्जॉयमेंट मध्ये डिप्रायव्हेशन आणलेलं आहे, किंवा त्याचं पाणी युज करण्याचा, यूज ऑफ द वॉटरच्या राईट मध्ये डिप्रायव्हेशन केलेलं आहे, किंवा एक सिटीजन म्हणून जे काही इनकॉर्पोरियल राईट्स त्याला असतात त्याच्यामध्ये डिप्रायव्हेशन केलेलं आहे. अदर इनकॉर्पोरियल राईट ऑफ विच इज इन अ पोझेशन ऑर अ एन्जॉयमेंट. क्रिमिनल फोर्स वापरून त्याच्या राईट ऑफ एन्जॉयमेंट मध्ये डिप्रायव्हेशन केलेलं आहे. कुठले राईट्स ऑफ एन्जॉयमेंट? राईट ऑफ वे, राईट ऑफ युझिंग वॉटर, राईट ऑफ अदर इनकॉर्पोरियल राईट्स. देन नेक्स्ट वन बघा, बाय मीन्स ऑफ शो ऑफ अ क्रिमिनल फोर्स to take or obtain the possession of any property. criminal force use करून प्रॉपर्टीचं त्याच्या एखाद्याचं पोझिशन काय केलेलं आहे तर काढून घेतलेलं आहे, ऑब्टेन केलेलं आहे. देन बघा पुढे काय केलेलं आहे, बाय मीन्स ऑर शो ऑफ द क्रिमिनल फोर्स टू एन्फोर्स एनी राईट और सपोज राईट. क्रिमिनल फोर्स वापरून त्याचा एखादा राईट किंवा सपोज राईट त्याला काय केलेलं नाही तर वापरू दिलेला नाहीये. आणि लास्ट 7th पॉइंट, ती असेंब्ली काय करायला लागले सांगा, जे करण्याचा तुम्हाला कायदेशीर अधिकार आहे ते क्रिमिनल फोर्स वापरून तुम्हाला करू देत नाहीये, किंवा जे करणं तुमचं कायदेशीर ड्युटी नाहीये तरी पण क्रिमिनल फोर्स वापरून ते करायला तुम्हाला भाग पडते, तरी ती अनलॉफुल असेंब्ली आहे. टू कंपेल एनी पर्सन, भाग पडणे, बाय मीन्स ऑफ शो ऑफ अ क्रिमिनल फोर्स टू डू व्हॉट इज नॉट लिगली बाउंड टू डू. असं करायला भाग पडते जे करायला तो लिगली बाउंड नाही आहे, किंवा टू ओमिट टू डू व्हॉट इज लिगली एंटायटल्ड टू डू. जे करायला तो बाउंड आहे त्याला ते करू देत नाहीये. तरी पण ती असेंब्ली काय असेल सांगा, तर अनलॉफुल असेंब्ली असेल तिथं. ओके, हेन्स 7 गोष्टीसाठी जेव्हा 5 or more पर्सन्स कॉमन ऑब्जेक्टने एकत्र येतात त्यावेळेस ती असेंब्ली अनलॉफुल असेंब्ली आहे तिथं. सो कॉमन ऑब्जेक्ट हे फक्त ह्या 7 क्राईम साठीच असू शकते, जे सेक्शन 141 मध्ये दिलेलं आहे. ओके, hence these are 7 type of a common object in an unlawful assembly. An assembly of the 5 or more persons within one or more of the above section 7 object is considered as an unlawful assembly. Okay, now you are going to make a B point, general provisions relating to the unlawful assembly. See, खूप सोपं आहे. The essence of unlawful assembly is that the combination of the several person united for the purpose of committing criminal offense. Essence काय सांगा, several person, and you are very well aware. इथे महत्त्वाचा मुद्दा, several म्हणजे कमीत कमी किती 5 कमिट कशासाठी एकत्र आलेले सांगा, तर क्रिमिनल ऑफेन्स कमिट करायला युनाइट झालेले आहेत. नंबर 2, ते पर्सन कमीत कमी किती पाहिजेत आपल्याला सांगा, द असेंब्ली मस्ट बी कन्सिस्टेड ऑफ द 5 or more persons. ओके, नाव नंबर 3 बघा काय लिहिलं तिथं, the object must be one or more of the above mentioned 7 object. Okay, in Abdul Qadir versus State, more than 5 persons were charged with being a member of the unlawful assembly. बघा इंटरेस्टिंग आहे. आरोप किती लोकांच्यावर लावला अनलॉफुल असेंब्लीचा, म्हणजे असं पुरावे होते की 5 तरी मेंबर कमीत कमी होते, 5 or more persons was involved. पण ऍक्च्युली त्या जागेवर ना 4च सापडले प्रत्यक्षात ऑन स्पॉट त्यावेळेला पकडायला गेल्यानंतर. बट ओनली 4 of were found to have taken part in the assembly. तर इट वॉज हेल्ड. काय झालं सांगा, तर प्रत्यक्ष जरी त्यांनी 5 म्हणत असले तरी पुराव्यानिशी किती सापडले सांगा, तर फक्त 4च. त्यामुळे ती असेंब्ली अनलॉफुल असेंब्ली होणार नाही. तर त्यांच्यावर इंडिव्हिज्युअल गुन्ह्याचा सेक्शन काय होईल तर दाखल होईल. But only 4 of them were found to have taken part in the assembly. So it was held none of the accused could be convicted of this particular offense. Next one बघा पुढचा point. An unlawful assembly does not become lawful by reason of the lawful act existing. Others do the unlawful acts. Okay, unlawful assembly मध्ये काही लॉफुल ऍक्ट आहेत आणि काही अनलॉफुल ऍक्ट आहेत. म्हणून ती लॉफुल होणार नाही, कारण काही ऍक्ट तुम्ही अनलॉफुल करताय ना तिथं. An unlawful assembly does not become lawful by reason of its lawful act. Okay, then next one बघा, the assembly जे मगाशी तुम्हाला सांगितलं मोर्चा काढला त्यावेळेला well and good. According to all law process, we have started that particular procession. Okay, but suddenly ते violent झालं तर अनलॉफुल असेंब्ली सुरुवातीला जी लॉफुल होती ती नंतर अनलॉफुल होऊ शकते बरं का. The assembly may not be unlawful in the beginning, but it may become unlawful afterwards. Now जे परत इंटरेस्टिंग मुद्दा आहे बघा, when two group fights, the member do not become a member of unlawful assembly. कारण का सांगा, त्यांचं कॉमन ऑब्जेक्ट नाही आहे तिथं. देन नेक्स्ट वन बघा,
ए बी सी करायचं हा. इलुस्ट्रेशन ऑफ द अनलॉफुल असेंब्ली. ज्यांना केसचं नाव लक्षात राहील ते काय करायचं, केस लॉ हेडिंग करा, केस लॉ हा. इलुस्ट्रेशन वाटलं तर इलुस्ट्रेशन, केस लॉ वाटलं तर केस लॉ हेडिंग करा हा. रामबाबू वर्सेस स्टेट हा. इंटरेस्टिंग आहे काय परत. लायसन्स हॅज बीन इश्यूड फॉर द प्रोसेशन. म्हणजे मगाशी तुम्हाला सांगितलं प्रॉपर सरकारकडून परवानगी काढून प्रोसेशनचं काय घेतलं सांगा, त्यांनी लायसन्स घेतलं. पण जे मोर्चेकरी होते प्रोसेशनिस्ट हा, व्हायोलेटेड द कंडिशन ऑफ द लायसन्स विच प्रिस्क्राइब द रूट हा. जे लायसन्स मध्ये रूट प्रिस्क्राइब केलेलं होतं ना, की तुम्ही ह्या रस्त्यानं जायचं, ह्या रस्त्याला जायचं नाही वगैरे, पण त्यांनी अचानकच रस्ता बदलला आणि जिथे जायचं नाही सांगितलेलं त्या रूटवर गेले. प्रोसेशनिस्ट मेड अ डिटरमाइंड एफर्ट टू ब्रेक द रूट हा. इन द सर्कमस्टान्सेस इट वॉज एंड द ग्रुप कॉन्स्टिट्यूटेड. काय झाली सांगा तर अनलॉफुल असेंब्ली झाली तिथं. एबीसीडी चेंज करायचं, कॅपिटल डी. कोण मेंबर ऑफ अनलॉफुल असेंब्ली असेल त्याला शिक्षा असेल ना, म्हणून डी पॉइंट काय सांगा तर मेंबर ऑफ अनलॉफुल असेंब्ली. मेंबर ऑफ अनलॉफुल असेंब्लीला सेक्शन किती सांगा, डेफिनेशन 141 होता. मेंबर ऑफ अनलॉफुल असेंब्लीला सेक्शन 142 आणि 43 आहे हा. बिंग अवेअर ऑफ द फॅक्ट, मला माहित आहे की 5 माणसं काय करणार आहे, तरी मी त्यांच्या त्या इलिगल ऍक्टिव्हिटीचा हिस्सा झाले, तर मी सुद्धा त्या असेंब्लीचा मेंबर झाले हा. बिंग अवेअर ऑफ द फॅक्ट विच रेंडर एनी असेंब्ली इज अन अनलॉफुल असेंब्ली हा. इंटेन्शनली एकतर तुम्ही जॉईन केला किंवा तुम्हाला माहिती झालं की आता ही असेंब्ली अनलॉफुल झाली, तरी तुम्ही कंटिन्यू राहिला. मग तुम्हाला म्हणलं की त्या प्रोसेशन जेव्हा रस्ता बदलला हा, जो गव्हर्नमेंट प्रोहिबिटेड रूट वरती प्रोसेशन गेलं आणि तुम्ही मग लगेच ती असेंब्ली सोडून दिला, म्हणजे तो मोर्चा सोडून दिला, तर तुम्ही मग त्या अनलॉफुल असेंब्लीचे मेंबर नाहीये हा. पण तुम्ही तसंच कंटिन्यूज इन इट हा, then you are said to be the member of the unlawful assembly. Okay, now we are going to make a point number E, punishment for unlawful assembly. Section 143 punishment आहे हा. So you can do here only मेंबरचा 142 ठेवा फक्त, आणि मग पनिशमेंटला वेगळा सेक्शन खाली 143 सेपरेटच टाकून द्या हा. बघा, फॉर बिंग अ मेंबर ऑफ अनलॉफुल असेंब्ली पनिशमेंट इज इम्प्रिझनमेंट अप टू द 6 months और फाईन और बोथ अशी पनिशमेंट काय केलेली आहे तर दिलेली तिथं हा. आणि ई नंतर एफ पॉइंट करायचा, लायबिलिटी ऑफ द मेंबर ऑफ द अनलॉफुल असेंब्ली. If an offense is committed by the member of unlawful assembly in persecution of, here आपल्याला इथे तो कॉमन ऑब्जेक्ट शब्द वर्ड येतोय हा. जर अनलॉफुल असेंब्लीच्या मेंबरना आपल्या कॉमन ऑब्जेक्ट आउट ऑफ दॅट हा तो गुन्हा केला. If an offense is committed by a member of unlawful assembly in prosecution of the common object of that assembly, every person who at the time of committing that offense is a member of the same assembly ha, is the guilty of the offense ha. Hence constructive criminal liabilityचाच एक भाग आहे, कारण इथे पण ग्रुप लायबिलिटी आहे ना हा. सो इथे आपण काय संपवते सांगा तर कॉमन ऑब्जेक्ट आणि अनलॉफुल असेंब्ली हा पार्ट आपण एंड केला. रोमनच चेंज करायचा डायरेक्ट, डिफरन्स बिटवीन कॉमन इंटेन्शन आणि कॉमन ऑब्जेक्ट हा. सेक्शन 149 मध्ये कॉमन ऑब्जेक्टचा रेफरन्स आहे आणि सेक्शन 34 मध्ये कोणाचा रेफरन्स आहे सांगा तर कॉमन इंटेन्शनचा रेफरन्स आहे हा. लेट्स सी द डिफरन्स आता. In Mubeshwar Ali versus State of Assam, Mubeshwar Ali versus State of Assam, the court discussed the distinction between common object and common intention. ह्या केस मध्ये पण common object and common intention चा डिफरन्स कोर्टाने डिस्कस केलेला. काय सांगितलं बघा कोर्टाने आता, common intention is different from common object. In common object प्रायर मीटिंग ऑफ माइंडची गरज नाही ना, त्यामुळे प्रायर कॉन्सर्ट म्हणजे कन्सेंट हा, कन्सेंटचं साडीलं मीटिंग ऑफ माइंड हा. इन अ कॉमन ऑब्जेक्ट प्रायर कन्सर्ट इज हा नॉट रिक्वायर्ड. ऑन स्पॉट पण तो कॉमन ऑब्जेक्ट क्रिएट होऊ शकतोय हा. प्रायर मीटिंग ऑफ माइंड इज नॉट नेसेसरी हा. रादर अनलॉफुल कॉमन ऑब्जेक्ट जे मी तुम्हाला आता सांगितलं मे डेव्हलप ऑन स्पॉट हा आफ्टर द असेंब्ली गॅदर. मोर्चा ते काढले ना, एकत्र आले, निम्मा मोर्चा नेला ना, अचानक कॉमन ऑब्जेक्ट काय झाला तिथं क्रिएट झालं तिथं. ओके, आफ्टर द असेंब्ली गॅदर. बट कॉमन इंटेन्शन असं नसतंय, तिथे प्रॉपर प्री अरेंज प्लॅनची गरज आहे, तिथे प्रॉपर मीटिंग ऑफ माइंडची गरज आहे कॉमन इंटेन्शन मध्ये. नाउ hence the following points may be summarized to difference between the common object and common intention. खूप सोपं आहे हा. As to the section, you all are aware. Section 34 common intention चा सेक्शन आहे हा, आणि सेक्शन 149 कशाचं सांगत तर कॉमन ऑब्जेक्ट आहे. 141 मध्ये अनलॉफुल असेंब्ली डिफाइन आहे, आणि अनलॉफुल असेंब्लीच्या मेंबरची लायबिलिटी
म्हणजे ज्यांचं कोणाचं कॉमन ऑब्जेक्ट आहे तर सगळ्यांची लायबिलिटी असेल असं सेक्शन 149 मध्ये सांगितलंय. म्हणून इथे मेन्शन कुठला करायचं सांगा तर 149 सेक्शन मेन्शन करायचं. हा नाव बघा नेक्स्ट वन. as to the requirement of the pre-arranged plan, you all can give an answer very easily. Okay, so the common intention of course pre-arranged plan ची गरज असते. हा कारण ते ऍक्ट केलेलंच कशाचं असतो नसतं सांगा तर the act must result out of the common intention म्हणजेच आउट ऑफ द प्री अरेंज्ड प्लॅन. हा पण कॉमन ऑब्जेक्ट साठी प्री अरेंज प्लॅनची गरज नाहीये. तर ऑन स्पॉट पण डेव्हलप होऊ शकतं. हा इट्स नॉट नेसेसरी फॉर प्रूव्हिंग द कॉमन ऑब्जेक्ट. ओके, हा नंबर ऑफ द पर्सन्स रिक्वायर्ड यू ऑल आर अवेअर. हा कॉमन इंटेन्शन मध्ये नंबर ऑफ पर्सन्स इमटेरियल आहे. 2 च्या अबोव किती पण असले तर चालतात. हा पण कॉमन ऑब्जेक्ट साठी 5 or more पर्सन्स असणं गरजेचं आहे तिथं. ओके, हा as to the specific offense कॉमन इंटेन्शन हे फक्त प्रिन्सिपल ऑफ लायबिलिटी आहे. हा एक रूल ऑफ एव्हिडन्स आहे. हा पण तुम्हाला माहिती आहे कॉमन ऑब्जेक्ट मध्ये अनलॉफुल असेंबली हा स्पेसिफिक ऑफेन्स पण इन्व्हॉल्ड आहे ना. त्यामुळे सेक्शन 149 क्रिएट्स द स्पेसिफिक ऑफेन्स. नाव कॉमन इंटेन्शन नीड नॉट बी वन स्पेसिफाईड टाइप ओनली. कारण तुम्हाला सांगितलं कॉमन इंटेन्शन ऑफ मर्डर, डकैती, रॉबरी, हा कॉमन इंटेन्शन ऑफ किडनॅपिंग, कॉमन इंटेन्शन ऑफ forgery, common intention of false document. So there is no any specified type for proving section 34. Okay, but common object it should be out of the 7 object mentioned in section 141. Common object must be out of the 7 object mentioned in section 141. Okay, and the last point you are going to make is a conclusion. So समजा common intention आणि common object असा एकत्र क्वेश्चन आला तर रोमन 1 introduction, Roman 2 common intention provisions of common intention under Indian Penal Code. हा 2 पानं ह्याचे टाकायचे. रोमन 3 करायचा कॉमन ऑब्जेक्ट सेम परत 2 पानं कॉमन ऑब्जेक्ट वर लिहायची म्हणजे थोडं अनलॉफुल असेंबली आणि थोडं कॉमन ऑब्जेक्ट. हा आणि रोमन 4 दोन्हीचा डिफरन्स बिटवीन 1-2 पानं डिफरन्स बिटवीन टाकून द्यायची म्हणजे बरोबर बॅलन्स्ड आन्सर होतं तुमचा. आणि रोमन 5 काय करायचं सांगा तर कन्क्लुजन. सो बाय दॅट वे युअर क्वेश्चन ऑफ कॉमन इंटेन्शन अँड कॉमन ऑब्जेक्ट काय होईल सांगा तर कव्हर होईल. आणि इथे आपला युनिट नंबर 2 जो आहे तो युनिट नंबर 2 पण काय होतं सांगा तर एंड होतोय. नाव विल स्टार्ट विथ युअर युनिट नंबर 3. बिफोर दॅट इफ यू हॅव एनी डाउट यू कॅन आस्क मी द डाउट.